पहिलाच समोर कुठे मी गाडी काढतो. ए माणसं बोलत. Make you smile? That's नाही ना तिथे एवढी काम नाही जायचंय 7 जाते एमटी पोर 2-3 स्क्वॉड आहे रे. Impressive. त्याच्यात पिस्तॉल बारे येडे पी नाही 90. ती नाही तेवढं पण नाही. एवढं मला भेटली बघ युजी. अरे M4 कुठे नाही पण होती का हे गाडी आहे ना फोर भेटला. I need a weapon. काय ती घेतो M60 टाकून देतो. हे बघ. पुरा ही मार्ग अकेला आहे तो. बंद. अरे वाह भेटली का नाही मला पण ठेवा रे. 4x लावतो. तुम्हाला 5 लागेल. तेरे इधर हमेशा बंदा रहता है तू ही मार देता है वैसे आते. हा ना फुकट खाली बोलवलं भेंडी मारतो नव्हतं आल्याला मारतो मग. कोणसा आहे मोठी जास्त आहे रे. ते समोर गाडी आहे का लागलेली आहे. घे मान बाबू घे तिकडे डायरेक्ट. ते चले पाटणे गए लागले गाडी लागले. इथे गाडी गो. Enemies ahead. बग्गी पण उभी आहे. तेच बोलतो म्हणूनच बोलतो. अरे इकडे नाही. हा तू समोर कुठे जाता तिकडे पहिलाच. समोर कुठे मी गाडी काढतो. ते माणसं बोलत. हो माणसून एकट्याने पूर्ण स्क्वॉड खाल्ला. बाईक आया यार चलो कौन सा स्कोप है इसमें क्या है कुछ भी नहीं है. कौन चला रहा है गाड़ी और इसमें था 4x पेटी में. यहाँ बघ ड्रॉप बॉक्स करू लेफ्टला ड्रॉप आहे लेफ्टला शेल्टरच्या इकडे. हॅलो सारू Watch out. Okay.
अरे यार कोई 3x से ठीक नहीं जान दे रही। Watch out! इसमें भी AWM है। ये AWM में भी, अरे ये ड्रॉप में भी AWM है। अरे मैं बहुत लग गया यार, फायर बेर तो कर रहे हैं। किधर है बंदा, मार को। आया गुरु। अरे पीछे जा, ड्रॉप में देख AWM का मत जा, दो ही जन बाकी है। इसमें भी मान को देख, इस तरह भी AWM है, स्नाइपर के सप्रेसर के साथ। Watch out! ये इधर बंदा है रे, इधर। Watch out! और संभालो ना। अरे आता तो इकडून मानकुला मारत होता। अरे किधर है वो? गया। बस किल। अरे वो तेरे को मार रहा था, मैं जब नॉक करा उसको डैमेज दिया।